नमस्कार. प्रत्येकाच्या मनामध्ये एक सखीचं प्रतिबिंब असतं. ती सखी मी इथं या कवितेतून वर्णन करतोय. शीर्षक आहे सखे ग. केस तुहे सखे गोड झुरझुरती ओढ ग. केस तुहे सखे गोड झुरझुरती ओढ ग. ओढ ग तू पपईची फोड ग. सखे ग तू पपईची फोड ग. कप्पाळीची भिंदी तुही बोले लाड लाड ग. कप्पाळीची भिंदी तुही बोले लाड लाड ग. लाड ग तू आंब्याचा पाड ग. सखे ग तू आंब्याचा पाड ग. भोवईची कमान तुही चंद्राची कोर ग. भोवईची कमान तुही चंद्राची कोर ग. कोर ग तू गाभुळल बोर ग. सखे ग तू गाभुळल बोर ग. काळे भोर डोळे तुहे झुंबराची माळ ग. काळे भोर डोळे तुहे झुंबराची माळ ग. माळ ग तू छुमछुमते चाळ ग. सखे ग तू छुमछुमते चाळ ग. धारदार नाक तुह घायाळता बाण ग. धारदार नाक तुह घायाळता बाण ग. बाण ग तू कुळवंती शान ग. सखे ग तू कुळवंती शान ग. गुलाबी ओठ तुहे फणसाचा गर ग. गुलाबी ओठ तुहे फणसाचा गर ग. गर ग तुहा राग वर वर ग. सखे ग तुझा राग वर वर ग. गल्लावरी खळी तुही गुलकंदी पान ग. गल्लावरी खळी तुही गुलकंदी पान ग. पान ग तू बहराच रान ग. सखे ग तू बहराच रान ग. गोड तुहा खांदा अन डौलदार बांध ग. गोड तुहा खांदा अन डौलदार बांध ग. बांध ग तुझ्या प्रेमामंदी अंधा ग. सखे ग तुझ्या प्रेमामंदी अंधा ग. आणि मोरणीची चाल तुही शोभकटी बंध ग. मोरणीची चाल तुही शोभकटी बंध ग. बंध ग तो कस्तुरीचा गंध ग. सखे ग तो कस्तुरीचा गंध ग. वलांडून माप सखे लागू दे ना पाय ग. वलांडून माप सखे लागू दे ना पाय ग. पाय ग तू राणी माझी होय ग. सखे ग तू राणी माझी होय ग. बाई ग तू राणी माझी होय ग. अशा पद्धतीची सखी मी इथं वर्णन केलेली आहे. प्रत्येकाच्या मनामध्ये एक घर असतं आणि या घराचं स्वरूप जे असतं ते प्रत्येक कवी वेगवेगळ्या पद्धतीनं चितारतो. मी कशा पद्धतीनं घराचं वर्णन केलं आहे ते मी या माझ्या कवितेतून वर्णन करतो. कवितेचं शीर्षक आहे घर. शब्द होती रसाळू अमृत हृदयी मवाळू. रसिक आपण दयाळू साठवून ठेविजे. नुसत्या भिंती नकोत घरच्या हवी त्यातही ओल जरा. बंध असावे जुळलेलेही मनी असावा खोल झरा. नुसते छप्पर नकोच वरती छत्र असावे मायेचे. आत बघावा गोड घर तो काटे फणसी कायेचे. बंधन नकोत बुरसटलेली परंतु स्त्री ही स्वैर नको. ज्ञानासंगे गरुड भरारी मुक्त उडाया वैर नको. मुले मुली अण स्नुषा अंतरी सुखात येऊनी भेटाव्या.
आई राहू द्या म्हणत सुनेने, आतुनी पोळ्या लाटाव्या. ठेच लागता भावाला अन असवे व्हावे दुसऱ्याने, जीवास जीव द्यावाईसी शिकवण द्यावी साऱ्याने. देवघराच्या समयी मधली वात पेटवून प्रार्थावे, भोजन समयी हर्षभराने आप्तजनांना अर्थावे. चिलापिलाचे गोकुळ होता मन मंदिरी रमवावे, माळ हाती अन मुखी नामाचे गोविंदाचे गुण गावे. सर्व झोपता शांत पित्याने दुःख सखीला सांगावे, उब देऊनी पंखाखाली ब्रह्मानंदी स्थिर व्हावे, ब्रह्मानंदी स्थिर व्हावे, ब्रह्मानंदी स्थिर व्हावे. अशा पद्धतीनं घराची संकल्पना आपण इथं सांगितलेली आहे. त्यानंतर कवीच्या हृदयामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे नाते असतात आणि त्याच दृष्टीनं बाप हे एक नातं कवीच्या हृदयामध्ये असतं. कवितेचं शीर्षक आहे बाप. उन्हा तान्हात कष्ट करत घरासाठी आभाळ होईल, उन्हा तान्हात कष्ट करत घरासाठी आभाळ होईल. खरंच सांगा मुलांनो, बाप कोण समजून घेईल. रात्रंदिवस घरासाठी तिळतिळ तुटणारा, रात्रंदिवस घरासाठी तिळतिळ तुटणारा, पाहिला का बाप तुम्ही खडकागट फुटणारा, पाहिला का बाप तुम्ही खडकागत फुटणारा. लहान होतं रोपटं तेव्हा ओंजळीतून पाणी देणारा, लहान होतं रोपटं तेव्हा ओंजळीतून पाणी देणारा. आसव गिळ सर्वांचे हसत गाणी गाणारा, आसव गिळ सर्वांचे हसत गाणी गाणारा. चिलपिल झोपल्यावर नजर सर्वांवर जाईल, चिलपिल झोपल्यावर नजर सर्वांवर जाईल. खरंच सांगा मुलांनो, बाप कोण समजून घेईल. खरंच सांगा मुलांनो, बाप कोण समजून घेईल. आईची असते प्राजक्त माया, बाबा मात्र कठोर वाटे, आईची असते प्राजक्त माया, बाबा मात्र कठोर वाटे. आत गर फणसाचा वरतून दिसती काटे, आत गर फणसाचा वरतून दिसती काटे. दूर तुम्ही असता तेव्हा आठवणीत आई रडून घेते, दूर तुम्ही असता तेव्हा आठवणीत आई रडून घेते. समजूत काढणारे त्यांचे मन आतून मात्र अस्वस्थ होते, समजूत काढणारे त्यांचे मन आतून मात्र अस्वस्थ होते. तुमचा आनंद तुमचे हसू बघून बाबा हरखून जाईल, तुमचा आनंद तुमचे हसू बघून बाबा हरखून जाईल. खरंच सांगा मुलांनो, बाप कोण समजून घेईल. खरंच सांगा मुलांनो, बाप कोण समजून घेईल. तुम्ही रमता मित्रमैत्रिणीत करता दंगा मस्ती, तुम्ही रमता मित्रमैत्रिणीत करता दंगा मस्ती. खिसा रिकामा होताच मुलांनो, बाबाची हाक असते. पुढचा आधार म्हणून नाही तुमची असते चिंता, पुढचा आधार म्हणून नाही तुमची असते चिंता. प्रत्येक वेळी बोलण्याला किरकिरकारे म्हणता, प्रत्येक वेळेस बोलण्याला किरकिरकारे म्हणता. उणे दुने फाटके झाकत गोडवेच तुमचे गाईल, उणे दुने फाटके झाकत गोडवेच तुमचे गाईल. खरंच सांगा मुलांनो, बाप कोण समजून घेईल. खरंच सांगा मुलांनो, बाप कोण समजून घेईल. आई बाबा दोघेही आता वृद्ध थोडे झालेत, आई बाबा दोघेही आता वृद्ध थोडे झालेत. मनाबरोबर गुडघेही थकून त्यांचे आलेत. आधार त्यांना हवान आजी आजोबांना पापा, आधार त्यांना हवान आजी आजोबांना पापा. नका टाकू अडगळीत मोडून जाईल खोपा. तुमच्या प्रेमळ वागण्याने कृतार्थ श्वास जाईल, तुमच्या प्रेमळ वागण्याने कृतार्थ श्वास जाईल. अनमोल तोच मुलगा मायबाप समजून घेईल. तुम्ही जेव्हा बाप व्हाल जाणीव तुम्हाला होईल, तुम्ही जेव्हा बाप व्हाल जाणीव तुम्हाला होईल. आणि खरंच सांगा मुलांनो, बाप कोण समजून घेईल. खरंच सांगा मुलांनो, बाप कोण समजून घेईल. त्यानंतर कवीच्या मनामध्ये ज्याप्रमाणे बाप असतो, ज्याप्रमाणे आई असते, त्याचप्रमाणे कवीच्या मनामध्ये
एक सुंदर अशी सखी सुद्धा असते. या कवितेचं शीर्षक आहे ओलेती. सखे तुझा सखे माझा सखे कुणाचा पाऊस. सखे तुझा सखे माझा सखे कुणाचा पाऊस. नको आडरानातून त्याला चोरून नेऊस. नको आडरानातून त्याला चोरून नेऊस. सखे भीज पावसात आण भिजवतनाला. सखे भीज पावसात आण भिजवतनाला. नको अधीर होऊस थोडं लाजव म्हणाला. नको अधीर होऊस थोडं लाजव म्हणाला. रिम झिमता पाऊस तुझ्या अंगास झोंबतो. रिम झिमता पाऊस तुझ्या अंगास झोंबतो. तुला शहारून येता तुझ्या जवळ थांबतो. तुला शहारून येता तुझ्या जवळ थांबतो. झाले ओले तुझे केस जरा उदवून घे. झाले ओले तुझे केस जरा उदवून घे. त्याच्या गंधात गुंफून दूर दूर म्हणणे. त्याच्या गंधात गुंफून दूर दूर म्हणणे. पावसाची रिमझिम तुझ्या पायाच्या ठेक्याला. पावसाची रिमझिम तुझ्या पायाच्या ठेक्याला. सय कुणाची होते ग अशा एकांती मोक्याला. सय कुणाची होते ग अशा एकांती मोक्याला. पावसाची शिरशिरी उभ्या अंगात भरली. पावसाची शिरशिरी उभ्या अंगात भरली. नख शिकांत ओलेती हळू माखून उरली. नख शिकांत ओलेती हळू माखून उरली. हळू माखून उरली. त्यानंतर एक कविता अशी आहे की बदल हे निसर्गामध्ये सातत्यानं होत असतात. कवीच्या मनामध्ये सुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे बदल होतात. त्याला स्थित्यंतर असं म्हणतात. आणि हे बदल कधी कधी खूप सुखावणारे असतात. कवी काय म्हणतो आपण बघूयात. स्थित्यंतर. उद्यानातील एक कळीने हळू हासुनी ओठ दुमडता. उद्यानातील एक कळीने हळू हासुनी ओठ दुमडता. भ्रमर थांबला हर्षभराने गाणे गाई उडता उडता. भ्रमर थांबला हर्षभराने गाणे गाई उडता उडता. त्या गाण्याने मुग्ध होऊनी कळी लाजली हळूच गाली. त्या गाण्याने मुग्ध होऊनी कळी लाजली हळूच गाली. अरक्त जाहले ओठ तियेचे सलज्ज तेव्हा नजरही झाली. अरक्त जाहले ओठ तियेचे सलज्ज तेव्हा नजरही झाली. घिरट्या घाली सांज सकाळी शहारला अन प्रेम वीरतो. घिरट्या घाली सांज सकाळी शहारला अन प्रेम वीरतो. एकांताच्या सायंकाळी नजर मधाळी देतो घेतो. दिसा मासुनी दिस चालले क्षण सारे निशिगंधी झाले. दिसा मागुनी दिस चालले क्षण सारे निशिगंधी झाले. प्रीत रंग हे गडद होऊनी केशर चंदन अंगी ल्याले. एकांताच्या क्षणी भ्रमरतो चुंबन घेई हळूच गाली. एकांताच्या क्षणी भ्रमरतो चुंबन घेई हळूच गाली. कळी लाजुनी फुलून येता सर्व कळ्यांची फुलेच झाली. कळी लाजुनी फुलून येता सर्व कळ्यांची फुलेच झाली. सर्व कळ्यांची फुलेच झाली. यानंतर आपण एक वेगळी कविता इथे बघूया की माणसाचं मन कवयित्री बहिणाबाई चौधरींनी यांनी वर्णन केलेलं आहे. ते खूप चंचल आहे. म्हणून मनाविषयी न लिहिणारा कवी विरळा. माझ्या या कवितेचं शीर्षक आहे मन. मन सांज वेळ ती हरवी मन स्वप्न तरल ते जुळवी. मन सांज वेळ ती हळवी मन स्वप्न तरल ते जुळवी. मन शरद चांदणे व्हावे मन कोकिळ होऊन गावे. मन शरद चांदणे व्हावे मन कोकिळ होऊन गावे. मन गर्भ रेशमी धागा. मन गर्भ रेशमी धागा मन अंतरातली जागा. मन गर्भ रेशमी धागा मन अंतरातली जागा. मन झुळझुळणारी सरिता. मन झुळझुळणारी सरिता मन आत्मभाव उद्धरिता. मन झुळझुळणारी सरिता मन आत्मभाव उद्धरिता. मन खळाळता तो सागर. मन खळाळता तो सागर. मन कल्लोळाचे आगर. मन कृष्णाची ती भक्ती. मन कृष्णाची ती भक्ती मन मीरेची विरक्ती. मन कृष्णाची ती भक्ती मन मीरेची विरक्ती. मन गंध तरल ते व्हावे
मन गंध तरल ते व्हावे, मन उद्धरून ते जावे. मन गंध तरल ते व्हावे, मन उद्धरून ते जावे. मन उधाल नेले वारे, मन उधान लेले वारे. मन मनास बिलगू द्या रे, मन मनास बिलगू द्या रे, मन मनास बिलगू द्या रे. यानंतरची कविता आहे स्पर्शातमी. कधी चंद्र होऊन आकाशीचा मी, तुला शोधतो दूर तारांगणी. कधी चंद्र होऊन आकाशीचा मी, तुला शोधतो दूर तारांगणी. कधी कृष्ण बनोनी त्या राधिकेचा, फुंकीत पावा तुझ्या अंगणी. कधी कृष्ण बनोनी त्या राधिकेचा, फुंकीत पावा तुझ्या अंगणी. कधी कर्ण होतो कधी राम होतो, कधी कर्ण होतो कधी राम होतो. तुझे सूर छेडी कधी रागिणी. कधी कर्ण होतो कधी राम होतो, तुझे सूर छेडी कधी रागिणी. तुझ्या प्रीतीने कधी मी सुखावे, तुझ्या प्रीतीने कधी मी सुखावे. कधी तृप्त व्हावे त्या वृंदावनी, कधी तृप्त व्हावे त्या वृंदावनी. कधी मी चकाके कधी कडकडे मी, कधी मी चकाके कधी कडकडे मी. कधी तीव्र होवी तप्त सौदामिनी. तुझ्या रावळीचा कधी देव होतो, झेलून घेई तुला कामिणी. तुझ्या रावळीचा कधी देव होतो, झेलून घेई तुला कामिणी. कधी सागराचा किनारा बनवणी, तुला शोधितो दूर वाळूत मी. कधी सागराचा किनारा बनवणी, तुला शोधतो दूर वाळूत मी. तुझ्या पावलांचे ठसे शोधताना, तुझ्या पावलांचे ठसे शोधताना. तुझ्या हर्षतो गोड स्पर्शात मी, तुझ्या हर्षतो गोड स्पर्शात मी, तुझ्या हर्षतो गोड स्पर्शात मी. कधी कधी काय होतं की आपल्या घरातली जी लक्ष्मी आहे, जी सखी आहे, जी पत्नी आहे, ती बाहेरगावी कुठेतरी निघून जाते. असल्यावर तिची एवढी आपल्याला जाणीव होत नाही, पण नसल्यानंतर मात्र मनाला खूप टोचण्या मिळतात. आणि ही जी हुरहुर आहे ती या कवितेमध्ये मी व्यक्त केलेली आहे. प्रत्येकाच्या घरची सखी किंवा पत्नी ही बाहेरगावी गेल्यानंतर आपल्याला जी हुरहुर वाटते ती या कवितेमध्ये मी व्यक्त केलेली आहे. कवितेचं शीर्षक आहे तू नसल्यावर. देवघरासी आरास नसते, तू नसल्यावर घर सारे हे उदास असते, तू नसल्यावर. देवघरासी आरास नसते, तू नसल्यावर घर सारे हे उदास असते, तू नसल्यावर. सकाळ होता रांगोळीचे अंगण हसते, सकाळ होता रांगोळीचे अंगण हसते. आरस पाणी झरोख्यातुनी कनकन बसते, आरस पाणी झरोख्यातुनी कनकन बसते. शरद रातीला दिसे चांदणे, तू हसल्यावर घर सारे हे उदास असते, तू नसल्यावर. देवघरासी आरास नसते, तू नसल्यावर घर सारे हे उदास असते, तू नसल्यावर. माध्यान्नीला सूर्य आला अन याचकदारी, माध्यान्नीला सूर्य आला अन याचकदारी. दोहातानी दान करुनिया तृप्ती सारी, दोहातानी दान करुनिया तृप्ती सारी. भोजन माझे अखंड होई, तू असल्यावर घर सारे हे उदास असते, तू नसल्यावर. देवघरासी आरास नसते, तू नसल्यावर घर सारे हे उदास असते, तू नसल्यावर. तिनी सांजेला वात समयीची तेवत असते, तिनी सांजेला वात समयीची तेवत असते. तूच मुलांना शुभंकरोती शिकवित असते,
तूच मुलांना शुभंकरोती शिकवित असते, पाजत असते गाय पिलांना. तू नसल्यावर घर सारे हे उदास असते, तू नसल्यावर देवघरासी आरास नसते, तू नसल्यावर घर सारे हे उदास असते, तू नसल्यावर. शांत शांत ही रजनी होऊन जाते तेव्हा, शांत शांत ही रजनी होऊन जाते तेव्हा, पारिजातकी हास्य तुझे हे होते तेव्हा, पारिजातकी हास्य तुझे हे होते तेव्हा. अमृतगंधी घरटे आपुले तू निजल्यावर घर सारे उदास असते, तू नसल्यावर देवघरासी आरास नसते, तू नसल्यावर घर सारे हे उदास असते, तू नसल्यावर देवघरासी आरास नसते, तू नसल्यावर घर सारे हे उदास असते, तू नसल्यावर घर सारे हे उदास असते, तू नसल्यावर. अशा पद्धतीच्या वेगवेगळ्या कविता मी आपल्यासमोर सादर केल्या. आता एक शेवटची कविता आपल्यासमोर मी सादर करतो. यानंतर वातावरण एकदम शांत होईल. ही कविता आहे आईची महती गाणारी. प्रत्येकाची जी आई असते तिच्याविषयीचं वेगळं स्थान आपल्या मनामध्ये असतं, कारण ती आपली जन्मदात्री असते. आणि म्हणून या आईला मी चंदनाची उपमा दिलेली आहे. माझ्या कवितेचं शीर्षक आहे हे चंदन. हे चंदन का पाहुनी नयनी झुरते, झिजुनी ते कनकन उरते. ही त्यागाची पहा एकदा मूर्ती, आशेविन कष्टाची करती. हा मायेचा पाहुणी घ्या रे वेल, विश्वाचा स्वर्ग तरेल. हा जन्म तिचा कष्टाचा, जणू स्पर्श होई परिसाचा. सापळा दिसे हाडांचा, परी कुंभ असे मायेचा. मी फेडू कसे मातेचे उपकार, तिजमुळे जीवा आकार. हे चंदन का पाहुणी नयनी झुरते, झिजुनी ते कनकन उरते. तो आकाशी शशिकर पसरून लाख, या धरेस अलगद घेत. हे वृक्ष कसे फुलास बिलगुण घेती, फांदीवर देवच हसती. ही रीत असे मातेची, त्यागाची अन करुणेची. मूर्ती ही निर्मळतेची, शुद्धता पावित्र्याची. ती गात असे कोमल ही अंगाई, झुळू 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 गंगा येई. हे चंदन का पाहुणी नयनी झुरते, झिजुनी ते कनकन उरते. गोठ्यातीलही गाय वासरा चाटी, पाण्याची होई दाटी. ती घरट्याशी चारा आणि चिमणी, पिलांच्या देई वदनी. ही तशीच जगती माता, जग थकले महिमा गाता. अश्रूंचा थेंबच झरता, जणू श्रावण हो पाझरता.
हा जीव तिच्या चरणावरती वाही, तरी का हो ही उतराई, हे चंदन का पाहुनी नयनी झुरते, झिजुनी ते कनकन उरते, झिजुनी ते कनकन उरते, झिजुनी ते कनकन उरते. धन्यवाद. दिलीप चारठाणकर, परभणी.